आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत सुरणाची कापं, त्याचबरोबर ते वांगा आणि आम्ही कच्च्या केळीची पण कापं दाखवणार आहोत। तर हा जो सुरण आहे हे एक प्रकारचा कंदमूळ आहे आणि कोकणामध्ये प्रत्येक घरोघरी प्रत्येकाच्या परसबागेमध्ये सुरण आढळतो। तर आम्ही हा विकत आणलेला आहे सुरण आणि आज त्याची आपण सुंदर प्रकारची कापं बनतात आणि ती कापं कशी बनवायची हे आपल्याला आई दाखवणार आहे। तर आई आपण सुरण आधी हा कापून घेतलाय ना? हा वरची साल आहे ती काढून घेतली आहे संपूर्ण आणि त्याचे असे हे जाड तुकडे आहेत हे बघा, हे ते थोडे मी आणि पातळ करणार आहे। तसं आपण बटाट्याची कापं करतो त्याप्रमाणेच हे करायचं आहे, पण याची थोडीशी जाडच कापं येणार, एकदम बारीक येणार नाही कारण हे जरा घट्ट असतं त्याच्यामुळे ती एकदम बारीक येणार नाही। याची भाजी पण छान लागते, ती पण आम्ही तुम्हाला दाखवू। सुरणाची भाजी या पद्धतीने ही आपण अशी पातळ थोडीशी जितकी पातळ कापून घ्यायची, पाण्यात भिजत ठेवायची ना? पाण्यात म्हणजे आता त्याला नंतर मग धुवून स्वच्छ ही त्याला मी कोकम लावून म्हणजे आगूळ लावून ठेवणार आहे। आगूळ मीठ लावून ठेवायचं आणि नंतर मग ते आपण जसं आपण ह्याची बटाट्याची कापं फ्राय करतो तांदळाचं पीठ नंतर मसाला लावून त्याप्रमाणे आपण ही वाफ देऊन फ्राय करायची आहे। तर आता आपण ही पातळ कापून घेऊया आधी सगळी कापं। आता आम्ही स्वच्छ धुवून घेतलेत, आता त्याला आपण आई मीठ लावायचं ना? आता हे म्हणजे चवीनुसार आपण ह्याला मीठ लावून घ्यायचं। आणखी ना आगूळ जो असतो म्हणजे आपण ह्याला सोलकढी वगैरे करण्यासाठी जो आगूळ वापरतो तो आगूळ आपण ह्याला लावून ठेवायचा, कारण ह्याला थोडीशी खाज असते आणि ती खाज जाण्यासाठी आपण ह्या आगळाचा उपयोग करणार आहोत। तर ह्याला भाजी बनवताना आपण तिथे कोकम वापरतो, भाजी बनवताना कोकम टाकतो ना, तसं हे लावून ठेवायचं। चांगलं हे 2 चमचा आपण आगूळ घेतला आणि त्याला अशा प्रकारे त्याला खाज असते ना, ती खाज आपल्या जिभेला लागेल त्यासाठी असं लावून ठेवायचं हे त्याला। आणि नंतर मग थोड्या वेळाने 10-15 मिनिटांनी हे आपण करायचे आहे त्याला पीठ तयार करायचं आणि नंतर मग भाजायचे। दुसरं आपण घेतलंय वांग घेतलंय, हे वांग लांबट आहे अशा प्रकारे कुठचं म्हणजे गोल वांगी असतात त्याच्यासोबत ती कापं होतात आणि गरम गरम खालाची कापं चांगली वांगीची कापं चांगली लागतात, नाही तर ती काय होतात ते मऊ होतात। तर ह्याचे पण आपण काय करायचं आहे जशी आपण बटाट्याची कापं करतो तशी ह्याची कापं करून घेऊया। हे बघा याच्यामध्ये बिया नाहीत, बिया असता कामा नाहीत असं पाहिजे। तर आपली वांग्याची कापं करून झाले। आता त्याच्यानंतर मी थोडीशी मी 1/2 चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ लावून ठेवायचं ह्याला। हे पण चांगलं ह्याला असं चांगलं हलवून ठेवायचं, सगळ्या कापांना मीठ लागायला पाहिजे, हळद लागायला पाहिजे म्हणून। आणि नंतर मग ज्याप्रमाणे आपण बटाट्याची कापं करतो फ्राय तसंच हे फ्राय करायचं आहे। आता हे ठेवून देऊया आपण बाजूला। आता आपण कच्चं केळं घेतलं, भाजीची केळी आहे, भाजीची केळी असतात ना, ती धुवून घेतलेली आहेत मी। आता ह्याची पण कापं करते, ह्याची कापं आता लांबट येणार आहेत, जास्त पण लांब करायची नाही, दाखवते तुम्हाला। तर ह्याप्रमाणे 2 भाग करायचे त्याचे केळ्याचे असे आणि ह्याची सालं काढून घ्यायची। केळ्याची पण आता आपण कापं करून घेऊयात आणि मग तुम्हाला आम्ही पुढची कृती दाखवतो। अशा प्रकारे केळ्याची आपण ही अशी कापं करून घेतलेली आहे आणि ती पाण्यात टाकायची, कारण ह्याला केळ्याला राप असतो तो आपण अशी बाहेर ठेवली त्याला काय होती काळी होती म्हणून ही पाण्यात टाकून ठेवायची आणि स्वच्छ इथं धुवून घ्यायची आहे जर राप जायला हवं म्हणून। चांगली धुवून घेऊन मग ह्याला मीठ लावून ठेवायचं। इथे चांगली स्वच्छ धुवून घेते, त्याला पण चवीप्रमाणे आपण मीठ आणि थोडीशी हळद लावून घेऊया आणि चांगलं मीठ लागायला हवं म्हणून 10 मिनिटाला बाजूला करून ठेवूया। चांगलं सगळ्या कापांना मीठ लागायला पाहिजे म्हणून। तर आम्ही कापांना तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे सगळं लावून ठेवलंय। साधारण 1 ते 1.5 तास झालाय आता
आता त्यासाठी जे वरचं कोटिंग असतं त्यासाठी काय काय लागणार ते आपण बघूयात। आणि आता आपण कापांना जे वरती कोटिंग लावणार त्यासाठी घेतलेलं साहित्य बघूया। 4 चमचे तांदळाचं पीठ आहे, नंतर 2 चमचे रवा घेतलाय, नंतर 1 1.5 चमचा तिखट घेतलंय, चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग, हे सगळं मिश्रण आता मी एकत्र करणार आहे। मीठ आपण लावूनच ठेवलंय कापांना। आता हे सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर हे छान आपण कालवून घ्यायचं आणि तांदळाच्या पिठामुळे त्याला छान असा कुरकुरीतपणा येतो, रव्याने पण छान असा कुरकुरीतपणा येतो। तर कोणत्याही प्रकारची तुम्ही कापं केलात, जरी बटाट्याची कापं जरी केलात तरी हेच मिश्रण तुम्ही वापरू शकता। आता आपण हे छान व्यवस्थित कालवून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण एक एक काप हे घोळवायचं आणि तेलावर छान शॅलो फ्राय करून घ्यायचे। संध्याकाळच्या वेळेला भाजी करायचा कंटाळा आला की आपण अशी वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे असं केळं असेल एखादं किंवा वांग असेल किंवा सुरण बटाटा, ही कापं केली तर संध्याकाळच्या आपण म्हणजे खायला ती बरी, मुलांना सगळ्यांनाच ती आवडतात कापं। तर आता ही आपण, आणि जी मुलं भाजी खायला कंटाळतात त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे। त्यानिमित्ताने त्यांच्या पोटात ह्या सगळ्या प्रकारच्या वांग, म्हणजे केळं किंवा हे सुरण त्यांच्या पोटामध्ये जाईल। कारण हे सगळे हे सुरण हा खूप औषधी आहे, मूळ व्याधीवर तर हे म्हणजे हे औषध म्हणून लोक याचा वापर करतात, तर हे आपल्याला खायला काहीच हरकत नाही। पॅन छान गरम झालंय, याच्यावर तेल घालते थोडंसं, सगळ्या पॅनला लावून घेते असं। आणि मग पहिल्यांदा आपण ही सुरणाची कापं घालूया, कारण त्याला जरा झाकण ठेवून जरा वाफ द्यायला हवी, कारण शिजायला ह्यांना वेळ लागतो म्हणून। ही अशा प्रकारची कापं तुम्ही एकदा नक्की करून बघा, घरातील प्रत्येकाला ती नक्की आवडतील। अतिशय साधा, सोपा आणि तितकाच चवीला मस्त असा हा प्रकार आहे, झटपट होणारा। आता आपण छान ही खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत। त्याच्यावरती झाकण ठेवते जरा, आपण जरा दुसऱ्या बाजूने परतून घेऊया। छान असा खमंग त्याला सुवास सुटलाय, अगदी माशासारखी दिसते ती सुरणाची कापं। सध्या मार्गशीर्ष महिन्यात माशांसाठी हा उत्तम पर्याय आहे। एका बाजूने छान भाजली आहेत, आता आपण परतून दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया। परत याच्यावरती झाकण ठेवूया, हे वाफेने चांगली ती आणि आम्ही शिजतील आतमध्ये। 5 ते 10 मिनिटं आता झाली आहेत, आता आपण बघूया ती शिजली आहेत काय। बघा आपण बघितलं हे सहज जाते, म्हणजे आपली काही कापं शिजलेली आहेत। बघा आपला चिमटा हा आतमध्ये रुततोय, म्हणजे ही सुरणाची कापं तयार झालीत। आता ही सगळी कापं मी काढून घेते। जर तुम्हाला वाटलं की वरच्या कोटिंगला थोड्या मिठाची गरज आहे तर त्या मिश्रणात तुम्ही थोडंसं चवीपुरतं मीठ घालू शकता। दुसरी आपण घेतली ती वांगा आणि केळं, तर अशाच प्रकारे ती छान घोळून घ्यायची मिश्रणात। केळ्याची कापं, केळ्याची कापं शिजायला थोडा वेळ लागेल, वांग्याची पटकन शिजतात। झाकण ठेवलं की शिजतील वाफेने पटकन। नंतर झाकण काढून थोडा वेळ अजून असंच हाय फ्लेमवरती भाजायची, त्यामुळे छान कुरकुरीत पण होतात ती, नाहीतर एकदमच अशी मऊसर होऊन जाते। हे आता आपण छान घोळून घेऊयात या मिश्रणात आणि मग पुन्हा एकदा शॅलो फ्राय करून घेऊयात। तर मित्रांनो, अतिशय झटपट होणारा हा प्रकार आहे, हा तुम्ही नक्की एकदा करून बघा, सगळ्यांच्या आवडीचा। आणि ती कशी झाली कापं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल।